कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. सदाशिवगडच्या जय दुर्गा माता क्रेडिट सहकारी संघाच्या ग्राहकाक फसयल्या प्रकरणात संघाच्या एमडी आणि डायरेक्टराक अटक करा, नापेक्षा उपसत्याग्रहाचो इशारो. कारवारच्या सदाशिवगड जय दुर्गा माता क्रेडिट सौहार्द सहकारी संघाच्या सुमार 600 पेक्षा जास्त ग्राहकाले ठेव दवरले. सुमार 54 कोटीची गिरायकाक मखमली टोपी घालून फरार झाले लिंगराज पुत्तू कलगोटकर हेमी ग्राहकाल्या ठेवीची मुदत सरली तरी पैसे दिवच्या टाळाटाळ करतरेत तिडकल्ल्या ग्राहकान तेमचे विरुद्ध तक्रार दाखल केली. त्यांना 3 महिन्या भितर सगळ्यांनी ठेव परत दिता म्हूण लिखीत देऊन फरार झाले लिंगराज अजूनही बेपत्ता आसात. खातेदार खूप हालाकीचे जीवन जगतात. खातेदारांन जास्त व्याजाच्या खोट्या भरोशार पैसे दवरून आज हाल सोसतात जाल्यार संघाचे सगळे डायरेक्टर मात्र आरामात चैन करतात म्हण फसिल्या ग्राहकान जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्या अर्ज देऊन या जय दुर्गा माता सहकारी संघाच्या सगळ्या डायरेक्टराक अटक केल्यार एमडी लिंगराज हजर जाऊ शकता म्हण अर्ज देऊन 2 ऑक्टोबर पर्यंत सगळ्या डायरेक्टराक आणि एमडीक अटक करणं जाल्यार त्याच दिवस सांजेर जिल्हाधिकारी कार्यालया मुखार अन्न उपोषणाक बसतले असो इशारो दिला. असल्या सहकारी संघाक सरकाराली मान्यता आसा म्हण ग्राहक पैसे दवरतात पण संघ बुडखात्या गेल्यार सरकार हेंचेर एक्शन कित्याक घेयना तेमकां कोणालो अरज आसा असो प्रश्न ग्राहक करतात. असल्या सगळ्या संघाचेर सरकारान कायदेशीर निर्बंध दवरूं जाय. आता सरकारान या जय माता क्रेडिट सोसायटीच्या डायरेक्टराचेर क्रम घेतले अशें आश्वासन दिला. कितें क्रम घेता ते पळोवचे पडटले. ही खबर कळताच डायरेक्टर पळवाट काडसाटेर कायद्याचो सल्लो घेवन जमीन घेवच्या तयारीत असून काही जणांन वकिलालो सल्लो घेवसाठी प्रयत्न करतात अशें कळला. वट्टार मेळ या जय दुर्गा माता क्रेडिट सोसायटीच्या 54 कोटीच्या गैरव्यवहार प्रकरणात 600 पेक्षा जास्त ग्राहकाल्या तक्रारीचो फटको एमडी ना तर डायरेक्टराचेर बसतलोच हे निश्चित जाला. हो फटको कशे तरेन बसतलो हेजो अंदाज मेळचो कठीण जाला. हेजेर सार्वजनिकांत नाना तरेची उलटसुलट चर्चा सुरू आसा. ग्राहकाक तेमगेली ठेव सुरक्षीत मेळटली काय कितें हेजे उत्तर येणारो काळ ठरयतलो. मुख्यमंत्र्याक ह्या प्रकरणाची जिल्हाधिकारीक मनवी दितना समाजसेवक डॉक्टर गजेंद्र नायक हेमगेल्या नेतृत्वात बँकेचे ग्राहक साईनाथ मेत्री, प्रशांत नायक, गीता गडकर, अंजली बाडकर, रुपा सैल, रमेश गुंगी, गायत्री तेलंग आणि इतर ग्राहक या वेळार हजर आशिल्ले अशें प्रसार माध्यमाक माहिती दिला. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. आज आम्ही हांगा एकत्र कडे जावच्याक कारण कितें म्हळ्यार हांगेले सदाशिवगड दुर्गा माता बँकाचे जे कितें आज परिस्थिती जाला ती परिस्थिती ती आमचेर पुराय अन्याय जाते आसा आणि अन्याय जाल्या नंतर आज आमी जे पैसे होवन घेवन ज्या बँकात आमी दवरिले त्या बँकाचे पैसे तेजे पुराय तेमी सगळे पैसो आपल्या तेमगे ताब्यात दवरून घेवन आनी आमकां सगळ्याक एकदम वाऱ्यार उडयले आसात. आनी आमी तेंचे कडेन जर गेल्यार आमगे जे कितें ड्यू डेट जाल्ली जी पैसे आहात आमगेले करोडोंचे पैसे जे आहात ते तेमी सगळे आमगेले ना पत्कन गेले म्हणजे तेमी सगळे घरात वाटून गेले म्हणजे तेमी लोन काढून गेला खंय शाराबाद तेमगेले जीवन जगते आसात. आनी आमगेले जे सुख दुख आसात ते आमी आज सुख दुख काडते आसात. तेन्ना आज आमी डीसी लागीं मनी दिवच्या खातीर आज आमचे डॉक्टर गजेंद्र नायक सर हेमगेल्या ह्या सेवेत येवन घेवन आमी सगळे हांगा एकत्रीत येवन घेवन गजेंद्र नायका सरा कडेन आमी रिक्वेस्ट केलात आणि तेमी जे कितें आसात आज मनवी दिवच्या खातीर आमी सगळे आपूण आनी आमगे सगळ्यात थ्रू तेमी डॉक्टर गजेंद्र नायक सर आमकां डीसी मॅडमा कडेन मनवी दितले. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांदसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण
साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. डोंगराचेर रासोराशी करून दवरिल्ल्या जनावरांच्या हाडाचो पूर्णपणे तपास करचो आदेश. SP टिपन MN. कारवार. भटकलच्या मुगदम कॉलनी वयल्या रान विभागाच्या संबंधित डोंगराचेर रासोराशी करून दवरिल्ल्या जनावरांच्या हाडाचो शोध लागिलो. 2-3 दिवसां पयलीं सुद्धा गायीची कत्तल केल्ल्याचे रक्ताचे डाग हाडां हिंगा मेळिल्ली. ह्या घटनास्थळार भेट दिवन पोलीस आनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यान पळोवणी केली. JCBच्या सहाय्यान हाडां जमा करून दवरिल्लो टँकर फोडलो आणि जनावरांची हाडां जमा करून दवरिल्लो टँकर जमीनदोस्त केलो. ह्या घटनेचो पूर्णपणे तपास करचे आदेश SP टिपन MN हांणी केला. जोड्या तालुक्यात आमशेत कोलेमाळ हिंगा एक बायलेलो खून. कारवार. जोडा तालुक्यातल्या शिंगणगाव पंचायत वाठारात आमशेल कोलेमाळ हिंगा ब्रेस्तार सकाळी देरान वनिलो खोऱ्यान वार करून खून केल्ली धक्कादायक घटना घडली. बरेच वर्सांपासून दोन्ही कुटुंबात जमनीचो वाद चलती आशिल्लो अशी खबर मेळ्ळा. खुनात मरण जाल्ल्या बायलेलें नाव भाग्यश्री सोनू वरक, वय 35. संशयित आरोपी धंडू गंगाराम वरक, वय 48, खून करून फरार जालो आसा. ह्या घटनेची खबर मेळटाच रामनगर पोलीस ताबडतोब घटनास्थळार हजर जावन फॉरेन्सिक टीमच्या सहकार्यान पंचनामा करून तपास सुरू केल्लो आसा. रामनगर पोलीस ठाण्यात खुनाचो गुन्हा दाखल केल्लो आसा. ह्या वेळार कारवारचे जिल्हा पोलीस अधीक्षक टिपन MN, दांडेली DYSP दयानंद पवार, रामनगर पोलीस उपनिरीक्षक महेंतेश नायक आणि इतर हजर आशिल्ले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. यल्लापुरात धनगर समाजाच्या रोग पण मृत झालेल्या 2 महिलाल्या कुटुंबाक प्रत्येकी 5-5 लाखाचा परिहार चेक वितरण. यल्लापूर. कारवार जिल्ह्याच्या यल्लापूर तालुक्यात मदनूर ग्रामपंचायत व्याप्तीच्या डोमगेरीत रूख मोड त्या रुकापदात पण मरण पावलेल्या कुटुंबाल्या घराक भेट दिवले आमदार शिवराम हेब्बार हेमी ब्रेस्तारा कुटुंबाक सांत्वन केले. मृत सावित्री खरात आणि स्वाती खरात हेमगेल्या कुटुंबाच्या सदस्याक धैर्य देऊन हेब्बार हेमी सरकारी मदत म्हणून प्रत्येकी 5 लाखाचो चेक मृताल्या कुटुंबाक वितरण केलो. तसेच वैयक्तिक आर्थिक मदत केली. या वेळार KPCC सदस्य विवेक हेब्बार, जिल्हा पंचायत माजी सदस्य विजय मिराशी, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष VS भट बरगद्दे, प्रशांत सबाहित, उपविभागाधिकारी काव्या राणी, ग्रेड 2 तहसीलदार CG नाईक, माकू कोकरे आणि इतर हजर आशिल्ले.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.